हाय हॅलो नमस्कार, मी सरला. मी तुमचं माझ्या चॅनलवर खूप खूप स्वागत करते. तर आज आपण डाळीचे आप्पे करणार आहोत. आप्यासाठी हे तांदूळ घेतले 2.5 वाट्या, त्याच्यासाठी हरभऱ्याची डाळ घेतली 1/2 वाटी, मूग डाळ घेतली अर्धी वाटी, उडीद डाळ घेतली अर्धी वाटी आणि पोहे घेतले 1 वाटी. आता हे आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचं. आता हे आपण स्वच्छ धुवून घेतले. मेथी दाणे टाकायचे अर्धा चमचा आणि आता याला आपण 6 तासासाठी भिजत ठेवू. 6-7 तास किंवा एक रात्रभर जरी ठेवलं तरी चालतं. तर आता आपण सकाळी भिजू घातलं होतं, साधारण 8 तास झाले त्याला. हे बघा किती छान भिजलं ते. नाही तर जास्त हरभऱ्याची डाळ झाली तर घशात अडकल्यासारखं वाटतं. तर आता आपण याला मस्त बारीक करून घेऊ मिक्सरला. हे पाणी हेच घ्यायचं, कारण आपण स्वच्छ धुवून टाकलेलं आहे. पाणी चांगलं आहे ते. जास्त पाणी घालून नाही बारीक करायचं याला, थोडं रवाळसरच ठेवायचं. थोडं रवाळ बारीक करून घ्यायचं. जास्त फाईन पेस्ट पण नाही करायची, कारण आपे भुसभुशीत होत नाही. मग हे असं सर्व आपण पीठ काढून घेतलेलं आहे रवाळसर. आणि भांड थोडं मोठंच घ्यायचं याला, कारण की फॉर्मेटिंग झाल्यावर हे डबल होईल आणि मोठं भांड असल्यावर छान फुलतं ते. आता उन्हाळा आहे त्याच्यामुळे जास्त फुलतं, हिवाळ्यात तरी वेळ लागतो. हे बघा, आता एकदा हलवून घ्यायचं आणि आपण याला रात्रभरासाठी फॉर्मेटिंग साठी ठेवून देऊ. बघा किती छान निघलं. हे बघा, आपण रात्री आप्याचं काल मिक्सर मधून बारीक काढून घेतलं होतं. किती छान फॉर्मेटिंग झालं ते पीठ. हे उन्हाळ्यात असं फॉर्मेट होतं. 8 तासात रात्रभर ठेवलं होतं. याला जास्त हलवायचं नाही. हे बघा किती एअर बनली याच्यात, हे बघू शकता किती छान बनलं पीठ आप्याचं. आता आपल्याला जेवढं पाहिजे तेवढंच, जास्त बिलकुल त्याला हलवून नाही घ्यायचं. आप्पे एकदम हलके फुलके होते असं पीठ बनलं की. आपल्याला जेवढं पाहिजे तेवढं घ्यायचं, बाकीचं फ्रीज मध्ये ठेवलं तरी चालतं, कारण 2-3 दिवस राहतं ते फ्रीज मध्ये. आता मी तुम्हाला आप्पे बनवून दाखवते. त्याच्यात बघा किती छान बनलं. विशेष म्हणजे जास्त आपण पाणी न घालता आपण याचे बारीक करून घेतलं मिक्सरला, त्याच्यामुळं त्याचं छान फॉर्मेट झालं. तर आपल्याला आप्पे बनवायला आपण जेवढं पाहिजे तेवढंच घेतलेलं आहे. हे बघा, आणि एवढंच ठेवायचं. जास्त पातळ पण नाही करायचं आणि जास्त घट्ट पण नाही करायचं. हे असं. आता आपण त्याच्यात घालायचं चवीनुसार मीठ, टोमॅटो बारीक करून घेतलेले, कांदा घालायचा थोडा, ह्या मिरच्या आपण कट करून घेतलेल्या आहे, ही आपण आलं लसणाची पेस्ट घेतलेली आहे आणि थोडी कोथिंबीर घालायची. आणि याला आता आपण हलवून घ्यायचं चांगलं. हे बघा, आता आपण हे बॅटर आहे ना कढाई याच्यात आप्पे पात्रामध्ये टाकून घेऊ. हे असं मिक्स केलेलं. या आप्पे पात्र गरम झालेलं आहे आपलं. आता थोडं तेल टाकलं आणि अगोदर साईडना सोडायचे. मध्यभागी पहिले टाकलं तर जळतात ते. हे बघा, आता आपण याला 5 मिनिटं झाकण ठेवून
तसंच ठेवून देऊ बारीक गॅसवर. हे असं वरून थोडं ड्राय ड्राय झालं की मग खालची साईड आपण पहिले मधले करायचे, खालची साईड पलटून घ्यायची आपण, वरची साईड खाली घाल. हे असे बघा आपे किती फुगले आपले छान. कारण बॅटर फर्मेट चांगलं झालं की आपे फुगतात चांगले, हलके फुलके होतात. आणि आता परत आपण याला तेल टाकून 5 मिनिट झाकण ठेवून मंद आचेवर ठेवून देऊ. मग जळत नाही ते, जास्त जळले कडवटपणा येतो त्याला. हे बघा आपे छान झाले आपले. आता दोन्ही पण साईडना चांगले फ्राय झाले, शालो फ्राय करून घेतले आपण तेल टाकून. आता आपण हे काढून घेऊ. पहिले मधल्या साईडचे काढायचे, कारण मधल्या साईडला जास्त गरम होतं ते, मग साईडचं काढायचे. हे बघा किती छान फुगले आपले आपे. तर हे बघा आपले आप्पे पूर्ण तयार झालेले आहे. आणि ही चटणी पण, आप्पे खूप जाळेदार झालेले आहे, हे बघू शकता. आणि मऊ लुसलुसीत एकदम जाळीदार आप्पे झालेले आहे. तर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. मेन म्हणजे आपण पोहे टाकले तर आप्पे इतके क्रिस्पी झाले वरून आणि आतून मऊसूत झालेले आहे. तर मी हे योग्य डाळीचं प्रमाण दिलेलं आहे, याच्यामुळं घशात अडकल्यासारखं वाटत नाही. आपण जास्त हरभऱ्याची डाळ टाकली की घशात अडकल्यासारखं वाटतं. तर तुम्ही हे बघू शकता किती छान बनले आप्पे. आणि त्याच्यासोबत ही चटणी पण